बाजूला रे मित्रांनो. चला साईडला होतं. ताई प्रसन्न वाटताय आज. रोलिंग. एक मिनिट ताई फक्त मराठी नंतर लगेच हिंदीत पण बोला. आधी हिंदीत बोलू. नाही मराठी. त्याच्यानंतर हिंदीत पण बोलू. ताई समोर बघा. नाही जमत आहे ना मला. मला डायरेक्ट ताई लाईव्ह आहो. रोलिंग. सायलेन्स. नमस्कार, मी पत्रकार परिषद आज बोलवली आहे. त्याचं कारण तुम्ही सर्वच मला वेगवेगळ्या ठिकाणावरून फोन करताय. शेकडो फोन मला गेल्या 2 दिवसात आले आणि प्रत्येकाला वेगळं उत्तर देण्यापेक्षा मी सर्वांना एकत्र बोलवण्याचं पसंत करते. मला या पत्रकार परिषदेविषयी आज आपल्याशी बोलताना थोडीशी पार्श्वभूमी सांगावीशी वाटते. 2019मध्ये मी भारतीय जनता पार्टीची उमेदवार होते आणि त्यावेळी निवडणुकीत माझा पराभव झाला. तो पराभव झाल्यानंतर अनेक अशा घटना घडल्या, अनेक निर्णय झाले. भारतीय जनता पार्टीतर्फे अनेक निर्णय झाले. त्या निर्णयामध्ये मी सामील नसले, मला तिकीट नाही मिळालं, मला उमेदवारी नाही मिळाली, अशा प्रकारच्या निर्णयानंतर मी नाराज असेल किंवा मी पक्षाच्या बाहेर जाणार अशा चर्चा गेल्या 4 वर्ष झाले. अनेक कार्यक्रमांमध्ये, खास करून जिथे मी माझ्या समाजाला, माझ्या फॉलोअर्सला संबोधते, त्या दसरा मेळावा 3 जून आणि 12 डिसेंबर अशा अनेक कार्यक्रमांमध्ये मी अत्यंत स्पष्टपणे माझी भूमिका मांडलेली आहे. परत माझी भूमिका मांडणं म्हणजे माझ्या नैतिकतेवर कोणाचा अविश्वास सिद्ध करण्यासारखा आहे. त्यामुळे मी आज आपल्या सर्वांसमोर काहीही असं म्हणणार नाही की मला स्वतःला सिद्ध करायचं आहे. गेले काही दिवस अनेक पक्षाच्या कार्यकर्त्यांनी असे काही भाष्य केले की पंकजा मुंडे आमच्याकडे आलं तर चांगलं आहे, पंकजा मुंडे आले तर आम्ही त्यांना अमुक देऊ तमुक देऊ. या गोष्टीला सुद्धा फार मी लाईट नोटवर घेतलं, कारण त्यांनी काही माझा अवमान केलेला नव्हता. या संदर्भामध्ये फारसं मी भाष्यही केलं नाही. पण मला वाटतं परवाच्या दिवशी अशी एक बातमी आली. त्या बातमीने मला खूप अंतर्मुख केलं आणि मला असं वाटलं आपल्या सर्वांशी बोललं पाहिजे. त्या बातमीमध्ये असं सांगितलंय की मी राष्ट्रीय काँग्रेसचे नेते राहुल गांधी आणि आदरणीय सोनिया गांधी यांची भेट घेतली. माझी त्यांची 2 वेळा भेट झाली आणि मी काँग्रेसच्या वाटेवर. मला सर्व माध्यमांना एवढंच सांगायचं आहे, कोणत्याही बातमीसमोर एखादा क्वेश्चन मार्क टाकून तुम्ही लीगल प्रश्न सोडवू शकता, पण एखाद्याची क्रेडिबिलिटी, एखाद्याचं करिअर संपवण्याचा हा डाव कोणाचा आहे. त्यांनी असंही सांगितले की एका सांगलीच्या नेत्याच्या माध्यमातून मी सोनिया गांधी आणि राहुल गांधीला भेटले, मी काँग्रेसच्या वाटेवर. मग जेव्हा माध्यमांना सुद्धा जबाबदारी आहे, माध्यमांना सुद्धा कुठली बातमी देत असताना त्यांचे स्रोत काय आहे हे सांगण्याची आवश्यकता आहे. त्यामुळे या चॅनलवर मी मानहानीचा दावा ठोकणार आहे आणि त्यांनी जे कथन केलेलं आहे त्या कथनाचे पुरावे त्यांना कोर्टामध्ये सादर करावे लागतील. त्यांनी सांगितले असा कोणता जो नेता आहे ज्यांच्या माध्यमातून मी भेटले, त्यांनी भाष्य केले, याचे सगळे डिटेल्स त्यांना द्यावे लागतील. माझं करिअर हे कवडी मोलाचं नाही. 20 वर्ष राजकारणामध्ये मी काम करते. माझ्या स्पष्ट वक्तेपणामुळे, प्रामाणिकपणामुळे आणि माझ्या पर्सनॅलिटी जी डायरेक्ट लोकांशी संवाद साधते त्याच्यामुळे माझं नेतृत्व आहे. माझ्या संस्कार झालेले आहेत, माझ्या वडिलांचे, गोपीनाथ मुंडे यांचे. त्यामुळे पाठीत खंजीर खुपसण्याचं रक्त माझ्या अंगात दौडतच नाही आणि खुपसलेला खंजीर कसा योग्य आहे हे सांगण्याचं माझ्याकडे कुठलेही शब्द नाही. त्यामुळे हे माझा स्वभाव नाही. मी माझ्या 3 जूनच्या कार्यक्रमामध्ये अत्यंत स्पष्टपणे सांगितलेलं आहे की या चर्चा का होतात, कारण प्रत्येक वेळी पंकजा मुंडेंचं नाव येतं आणि पंकजा मुंडे मात्र त्या ठिकाणी येत नाही, त्या पदावर दिसत नाही. त्यामुळे या चर्चा होतात. तर हा दोष माझा तर नाही, याच्यावर उत्तर द्यायला पाहिजे ते पक्षाने द्यायला पाहिजे की पंकजा मुंडे आता पात्र असतील नसतील हे उत्तर मी किती वेळ देणार, मी हे देऊ शकत नाही. जेव्हा जसं भागवतकरांना राज्यसभा मिळाली, रमेश अप्पा कराडांना विधान परिषद मिळाली, त्याच्याही नंतर अनेक विधान परिषद झाल्या.
जेव्हा जेव्हा माझं नाव चाललं तेव्हा तेव्हा माझं नाव नाही आलं याबद्दल मी कुठेही टिप्पणी केली नाही, कुठलंही ट्विट केलं नाही, सार्वजनिकरित्या त्याच्याबद्दल कुठलीही नाराजी व्यक्त केली नाही. पण त्यानंतर किंवा त्याआधी होणाऱ्या माझ्या भाषणाचे तुकडे काढून त्याचे अर्थ लावले जातात आणि हे अर्थ समर्पकही बसतात काही ठिकाणी. याचं कारण आहे पंकजा मुंडे का नाही, आणि याचं उत्तर पंकजा मुंडेकडे असण्याचं कारण नाही. भागवतकरांच्या यात्रेला मी भगवा झेंडा दाखवून त्यांची यात्रा सुरू करून दिली. माझ्या घरी त्यांचा सत्कार केला. काही तरुणांनी घोषणा दिल्या तर त्यांना हक्काने मी त्यांना 2 चापट्याही मारल्या. मी मला शेवटच्या ज्या विधान परिषदा झाल्या त्यामुळे 2ही वेळा मला फॉर्म भरून ठेवायला सांगितले. सकाळी 9 वाजता मला फॉर्म भरायला येण्याचंही सांगितलं गेलं पक्षाकडनं, आणि त्याच्या 10 मिनिटं आधी मला फोन येऊन सांगितलं की तुम्ही हे फॉर्म भरायचं आहे, जैसी आपकी आज्ञा असं समजून मी पक्षाचा प्रत्येक आदेश हा शिरसावंत मानला. मग मी पक्षाच्या विरोधात काय केलंय म्हणून माझ्या नैतिकतेवर असा प्रश्न निर्माण केला. या चॅनलला माहिती कोणी दिली, ही माहिती का दिली, या माहितीचं असे मुहूर्त का गाठले जातात की अशा वेळी माझ्या नैतिकतेवर प्रश्न निर्माण होतो. राजकारण मी करेन किंवा नाही करेन, कधी करेन, कुणाशी करेन हा वेगळा विषय आहे, पण मी राजकारण करत असताना नेहमी स्पष्ट भूमिका घेतली. मी मीडियालाही त्या दिवशी सांगितलं मला जे बोलायचं ते मी ठणकावून सांगेन, आणि मला जर काही करायचंय तर ते डंके के चोट पर करेन. मी असं कुठे गुपितपणे अंधारात जाऊन करणार नाही. माझ्या तुमच्या सर्वांच्या माध्यमातून मला ऐकणारे हजारो लाखो लोक आहेत. आज त्यांना प्रश्न पडला, त्यातले कितीतरी लोक मला प्रश्न करतात ताई तुम्ही काय करताय. अनेक प्रश्न तर असे म्हणतात की ताई तुम्ही हे करा, हे योग्य ते नाही. या सगळ्या लोकांच्या प्रश्नामध्ये, या सगळ्या लोकांच्या कन्फ्युजनमध्ये माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की राजकारणात येण्याचं माझं मूळ काय. मी एक युवा म्हणून राजकारणात आले. भारतीय जनता पार्टी माझ्या रक्तामध्ये दौडत होती, त्याचे विचार माझ्या रक्तात दौडत होते. याचं कारण पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांचे विचार, अटल बिहारी वाजपेयी यांचा आदर्श, गोपीनाथ मुंडे यांनी घालून दिलेले संस्कार. पक्ष हा सर्वश्रेष्ठ आपल्यासाठी, आपलं राष्ट्र सर्वात महत्वाचं आहे, त्याच्यानंतर आपलं संघटन आहे, त्याच्यानंतर सत्ता आहे. पण मला वाटतं जसं पूर्वी म्हणायचे ना की शेती सर्वात उत्तम आहे, मध्यम आहे नोकरी आणि कनिष्ठ आहे व्यापार, आणि ते उलट झालंय. अशी व्हायची परिस्थिती निर्माण होऊ नये की सर्वात श्रेष्ठ ही सत्ता आहे आणि संघटन महत्वाचं नाही, अशा विचारांची मी नाही. भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्ता महाराष्ट्रातला जो व्यक्त होऊ शकत नाही, ते 106 आमदार ते भाजपावर निवडून आले, ते सर्व कार्यकर्ते जे 30 दिवस मोदी ॲट 9 मध्ये राबले, ह्या सगळ्यांच्या मनामध्ये खूप काही गोष्टी असतील, पण बोलण्याची ताकद त्यांच्यामध्ये नाही. आज पंकजा मुंडे म्हणून मी तुमच्या समोर उभी आहे, तर हे सांगते की अप्रामाणिकपणा माझ्या स्वभावात नाही. माझ्या स्वभावामध्ये ब्याळ बोलणं, कोणाला टीका करणं, कोणाविषयी वैयक्तिक बोलणं हे देखील नाही. मी राजकारणामध्ये आतापर्यंतचा इतिहास बघा, मी फक्त आणि फक्त मुद्द्यांवर बोलते. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जेव्हा देशाचे प्रधानमंत्री झाले, त्यांनी देशाच्या संसदेच्या पायरीवर डोकं ठेवलं, तेव्हा या देशाच्या नाही जगातल्या अनेक लोकांना हा विश्वास निर्माण झाला होता की एक सुंदर चारित्र्य संपन्न नेता या देशाला नव्हे जगाला लाभलेला आहे, आणि त्या नेत्यांनी तशीच नेते घडवावे, तशाच नेत्यांच्या पाठीशी उभं राहावं अशी अपेक्षा अनेक तरुणांच्या निर्माण झाली. अनेक लोक ब्युरोक्रेसी सोडून राजकारणात आले, अनेक लोक उद्योग जगतातले राजकारणात आले. राजकारणामध्ये भ्रष्टाचार मुक्त राजकारणाचा नारा प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी दिला. खातो नथी खावानो देतो नथी या वाक्याने माझ्यासारखा तरुण प्रभावित झाला, आणि त्याच्या जीवावर मी राजकारणात आले. माझ्यावरही आरोप झाले, पण माझ्यावरच्या प्रत्येक आरोपाचं उत्तरही तुम्ही सर्वांनी दिलं. मलाही पराभव पत्करावा लागला, पण माझा पराभव हा लोकांच्या मनामध्ये काट्यासारखा रुजला आणि त्याची चर्चा सर्व माध्यमातून झाली. पण मी आतापर्यंत हे जाहीर मी आज कथन करते, ईश्वर साक्ष कथन करते, कारण ईश्वर साक्ष शपथ आणि जाहीर कथन अनेक लोक करत असतात, पण त्याच्यावर ते वागतात का नाही याची मला आज शाश्वती देता येणार नाही. मी सांगते, मी कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्याशी माझ्या पक्षप्रवेशाच्या संदर्भात कधीही भेटलेली नाही. मी राहुल गांधींना आयुष्यात प्रत्यक्षात पाहिलेलं देखील नाही. सोनिया गांधींना मी पाहिलेलं नाही. असं जन्मात झालं नाही की ते एका शहरात आहे, मी त्या शहरात आहे. ज्या दिवशी माझ्याविषयी ही बातमी येते त्या दिवशी मध्य प्रदेशच्या कार्यकर्त्यांवर त्या क्षणाला तुम्ही माझा सोशल मीडिया बघा. माझं कुठलंही गुपित आयुष्य नाही. माझं जे आहे ते माझ्या मीडियावर असतं, जे आहे ते सगळ्या जगासमोर असतं. माझ्या जीवनामध्ये पारदर्शकतेला, प्रामाणिकपणेला आणि स्पष्ट वक्त्यापणाला आणि न्यायप्रिय भूमिकेला फार महत्त्व आहे. या भूमिकांशी प्रतारणा होताना दिसताना मी खूप अस्वस्थ होते. नाराज नाही, पण मी नक्की दुःखी आहे. आणि म्हणून आपल्या सर्वांना सांगते,
की या दुःखाचं मला माहित नाही मूळ काय. आज सगळेच राजकारणामध्ये वेगवेगळे प्रयोग आपण बघतोय. कधीच नाही, जसं कोविड आपण कधीच पाहिला नव्हता तसंच हे प्रयोग आपण कधीच पाहिले नव्हते. बाळासाहेबांची शिवसेना आता राहिली नाही, शरद पवारांची राष्ट्रवादी आता राहिली नाही असं बातम्यांमध्ये मी बघते. तसंच पंडित दीनदयाळ उपाध्याय आणि अटल बिहारी वाजपेयी यांची भाजपा सदैव राहावी यासाठी माझ्या सगळ्या छोट्या छोट्या कार्यकर्ता धडपडतोय. 30 दिवस मी नक्सलाइट एरियामध्ये मला काम दिलं होतं. मी तिथे जाऊन काम केलं. जेवायचा पत्ता नाही, खायचा पत्ता नाही, राहायचा पत्ता नाही, असं 20 वर्ष झाले मी काम करते. आणि हे काम करत असताना माझ्या नैतिकतेवर आणि माझ्या इंटिग्रिटीवर प्रश्न निर्माण होत असेल तर हे माझ्यासाठी अत्यंत दुःखाचं आहे. या गोष्टीबद्दल मी प्रचंड तीव्र नापसंती आणि दुःख व्यक्त करते. न्यायालयातून मी ही लढाई लढणार आहे. माझ्यावर न्याय झालाय का अन्याय झालाय हे काळच ठरवेल. या परिस्थितीमध्ये भविष्यामध्ये मी काय करणार आहे काय नाही करणार आहे हे सांगण्याएवढी भविष्य मला कळत नाही. पण एवढंच सांगते, माझी भूमिका नेहमी थेट आणि डायरेक्ट असणार. आज मात्र या क्षणात मी स्पष्टपणे सांगते, कोणत्याही पक्षातल्या कोणत्याही नेत्याशी माझा कुठलाही संवाद माझ्या पक्षप्रवेशाच्या संदर्भात आहे. हेही तेवढंच सांगते की अनेक पक्षांनी माझ्याशी सन्मानजनक स्टेटमेंट करून सांगितले की मी त्यांच्या पक्षात यावे. माझ्या पक्षाला माझा सन्मान वाटत असेल अशी माझी अपेक्षा आहे. ते त्याच्याबद्दल काय विचार करत असतील ते त्यांचा संपूर्णतः निर्णय आहे. पण माझा प्रवास हा आतापर्यंत पूर्णपणे स्पष्ट आणि पारदर्शक. लपून छपून काम करणं हे माझं नाही. आणि आता या जगाला लपून छपून काम करण्याचा कंटाळा आला. सर्व गोष्टी, कोणाची सत्ता आहे, कोणाला कोणतं मंत्रीपद आहे, हे आम्हाला हवे, ते आम्हाला हवे, हे उलटून टाकलं, तो पक्ष संपला, हा पक्ष संपला, याच्यावर सीमित आहे. लोकांचं काय? असा उद्योग, असा तरुण आहे जो वकील आहे, जो डॉक्टर आहे, जो स्टार्टअप नवीन काढू इच्छितो, असा मुलगा आहे जो शिकू इच्छितो, यांचं काय? संस्थाचालकांविषयी कोण बोलणार आहे? या युवकांविषयी कोण बोलणार आहे? महिलांच्या अत्याचाराविषयी काय बोलणार? आपल्या चर्चा चालल्या कुठे आहे? एका मुलाने ड्रग घेतलेला पकडला ह्याच्यावर चर्चा होते कारण तो एका मोठ्या सुपरस्टारचा मुलगा असतो. पण या देशामध्ये एवढा इझिली ड्रग मिळतं हे फेल्युअर कोणाचं आहे? एखाद्या मुलीवर जेव्हा अत्याचार होतो, तिला कोणत्या जातीच्या माणसाने अत्याचार केला ह्याच्यावर चर्चा होते. पण त्या मुलीवर अत्याचार होतो हे फेल्युअर नाही का? एखादी माहिती एखाद्या घटनेविषयी एखाद्या समाजातल्या जबाबदार व्यक्तीकडे आहे आणि तो म्हणतो मी अजून देतो, थोड्या थोड्या टप्प्याने देतो, हा जनतेच्या वरचा अधिकार भंग नाही का? एखाद्या पदावर विराजमान माणसाकडे जर एखादी माहिती असेल तर ती माहिती लपवून ठेवून त्याचा राजकीय उपयोग करण्यापेक्षा त्या माहितीचा न्यायाने उपयोग केला पाहिजे आणि शिक्षा दिली पाहिजे, अशी भूमिका माझी. या सगळ्या भूमिकेला प्रतारणा करणाऱ्या भूमिका माझ्या आजूबाजूला असल्यामुळे मी प्रचंड कन्फ्यूज आहे. मी 20 वर्षामध्ये सुट्टी घेतलेली नाही. मला 1-2 महिन्याच्या सुट्टीची आवश्यकता आहे. मला अंतर्मुख होण्याची आवश्यकता आहे. मला विचार करण्याची आवश्यकता आहे. मी आमदार झाल्यावर माझा पहिला इंटरव्ह्यू सुधीर गाडगीळ यांनी घेतला होता. तेव्हा मी असं म्हणाली होती की राजकारणामध्ये ज्या आयडिओलॉजीजला समोर ठेवून मी राजकारणात आले, त्या आयडिओलॉजीजची जेव्हा जेव्हा मला कुठेतरी प्रतारणा करावी लागेल आणि मला चुकीचे ॲडजस्टमेंट करावं लागतील, तेव्हा मी राजकारणातला एक्झिट घ्यायला सुद्धा मागे पुढे पाहणार नाही. आत्ताच्या परिस्थितीमध्ये मला एक ब्रेकची आवश्यकता आहे आणि तो ब्रेक मी घेणार आहे. एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगते. 1-2 महिने मी लिटरली सुट्टी घेणार आहे आणि मग मी अंतर्मुख होऊन विचार करणार आहे आणि त्या सगळ्या जीवनातल्या संस्कारांवर विचार करणार आहे आणि त्याच वाटेवर मी आहे का हे मला तपासून बघायची गरज आहे. पंकजा गोपीनाथ मुंडे आज पत्रकार परिषद दे रही हूँ. इसका कारण 2019 में जब से मैं चुनाव में पराभूत हुई हूँ, अनेक चर्चाओं का सामना मैंने किया है. अनेकों बार भारतीय जनता पार्टी ने निर्णय लिए हैं. अनेकों राज्यसभा का जब सीट आया तब मेरा नाम चलता था, विधान परिषद का सीट आया, चुनाव आया, मेरा नाम चलता था. ऐसे परिस्थिति में जब जब मेरा नाम चला और मेरे बारे में निर्णय नहीं हुआ, तब कभी भी मैंने कोई जाहिर कथन नहीं किया, कभी प्रेस कॉन्फ्रेंस नहीं ली, कभी सोशल मीडिया के माध्यम से मैंने व्यक्त कोई नाराज़गी नहीं की. फिर भी मेरे बारे में चर्चा चलती रही. अनेक पार्टियों के नेताओं ने कहा पंकजा जी नाराज़ हैं, हमारे पास आ सकती है.
अनेक पार्टियों के नेताओं ने ये भी कहा कि हम उनको ये पद दे सकते हैं, हम उनको ये हम उनको ये स्थान दे सकते हैं। उसी बारे में भी मैंने उसको बहुत लाइट नोट पे लिया। पर कल परसों जो एक न्यूज़ आई, वो न्यूज़ ऐसे कहती है कि मैं राष्ट्रीय नेता जो कांग्रेस के हैं आदरणीय राहुल गांधी और सोनिया गांधी जी से मिली हूँ, 2 बार हमारा मिलना हुआ है। एक सांगली के नेता है जो हमारे इस मिलने में मध्यस्थ है, और मैं भारतीय जनता पार्टी छोड़कर कांग्रेस की तरफ जा रही हूँ। ये जो न्यूज़ आई है, ये न्यूज़ सरासर झूठ है। ये न्यूज़ नहीं, मैं ये आपको शपथ पूर्व ईश्वर साक्ष्य कह सकती हूँ, क्योंकि आजकल शपथ पूर्व ईश्वर साक्ष्य हर कोई शपथ लेता है, पर वो उससे कितना प्रामाणिकता से उससे जुड़ा हुआ है मैं नहीं जानती। पर मैं आज ये सबके सामने कहती हूँ, कोई भी पार्टी के कोई भी नेता से मेरे पार्टी के प्रवेश के बारे में मेरी कभी भी कोई भी बात नहीं हुई। राहुल गांधी जी को तो मैंने प्रत्यक्ष रूप में कभी देखा तक नहीं, सोनिया गांधी जी को मैंने कभी देखा तक नहीं। ऐसा भी कभी नहीं हुआ है कि वो एक शहर में है और मैं इस शहर में। जब ये न्यूज़ आई उस समय मैं अपने मध्य प्रदेश के भारतीय जनता पार्टी के कार्यक्रमों में अपने कार्यकर्ताओं के साथ थी, और ये न्यूज़ जब आई तो मुझे इस बारे में बहुत पीड़ा हुई, क्योंकि आज तक ऐसी न्यूज़ आती थी कि इनका ऑफर है, इनका ऑफर है, मैं उसको लाइट नोट पे लेती थी। पर ये जो न्यूज़ है ये कहती है कि उनके पास ये मालूमात है, उनके पास ऐसे सूत्र कहते हैं, और एक क्वेश्चन मार्क डाल दिया कि क्वेश्चन मार्क डालने से लीगल सब सही हो गया। मैं इस चैनल पर मानहानि का दावा ठोकने वाली हूँ, क्योंकि मेरा करियर कौड़ी मोल नहीं है। लाखों लोग मुझसे जुड़े हुए हैं, उनके भवितव्य मुझसे जुड़े हुए हैं, और मेरी गरिमा, मेरी प्रतिष्ठा और मेरी इंटीग्रिटी भी इसमें चैलेंज होती है। मेरे सिर्फ पॉलिटिकल जगत में नहीं, सिने जगत में मेरे दोस्त हैं, उद्योग जगत में मेरे बहुत सारे मित्र परिवार हैं। आज वो सब मुझे ये सवाल पूछ रहे हैं। इतना ही नहीं, मेरा बेटा कहता है मम्मा ये न्यूज़ आ गया, ये सही नहीं है, पर ऐसा न्यूज़ कैसे आ गया। ये मेरे पर्सनैलिटी पर उठा हुआ सवाल है, और ये कौन कर रहा है। इस देश के गृह मंत्री अमित शाह, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी है। मेरा जैसा सूक्ष्म पार्टी का जीव अगर ऐसी कोई मुलाकात करता है या किसी को मिलता है, तो क्या उनको पता नहीं होगा? क्या मेरे फ़ोन में मैं किससे बात करती हूँ, क्या उनको पता नहीं होगा? मुझे लगता है मेरे जैसे सरल, स्पष्ट और पार्टी से प्रामाणिक नेता के गरिमा पर ये उठा हुआ प्रश्न चिन्ह है। हाँ, बहुत बार ऐसा हुआ मेरा नाम चला, पर नाम मुझे मिला नहीं। मैंने पार्टी का आदेश उस समय स्वीकार लिया। मैंने तो फॉर्म भी भर के विधान परिषद का मुझे बताया गया कि रखो, और फॉर्म भरने के समय के 10 मिनट पहले मुझे बताया गया कि आप ये फॉर्म नहीं भर सकती है। तो मैंने कहा कि पार्टी का आदेश मेरे लिए सर्वोतोपरि है। पर मेरे बारे में ऐसी शंका उपलब्ध करना मुझे बहुत दुख दे रहा है। ये पार्टी में मैं पली बड़ी हूँ, हज़ारों बार हज़ारों कार्यक्रमों में मैंने अपनी भूमिका व्यक्त की है। मैं बार बार इस बारे में बात नहीं करना चाहती। 3 जून को जब मेरे पिताजी की पुण्यतिथि थी, उस दिन मैंने कहा था कि ये चर्चा जो होती है वो चर्चा मेरी वजह से नहीं होती। ये चर्चा पार्टी के जब कोई निर्णय होते हैं तब मेरा नाम चलता है और नहीं मिलता है, इसलिए होता है। इसका जवाब मैं नहीं दे सकती, इसका जवाब पार्टी दे सकती है। पार्टी मुझे पात्र समझेगी तब मुझे अकोमोडेट करेगी, ये भी मैंने कहा है। बार बार इस बारे में मैं भाष्य नहीं करना चाहती हूँ। मैंने आज तक कभी भी किसी के वैयक्तिक जीवन में हस्तक्षेप नहीं किया, किसी के वैयक्तिक जीवन पे टिप्पणी नहीं की। कभी भी मैंने कोई धार्मिक टेढ़ बढ़ाने वाली टिप्पणी, जातीयवाद की टिप्पणी नहीं की। मैंने अपने जीवन में सिर्फ मुद्दों पर बेस्ड पॉलिटिक्स पे पूरा जोर दिया है। मेरे पिता के संस्कार मुझ में हैं। मैं किसी के पीठ में खंजीर डालने वाले रक्त, मेरे खून मेरे रगों में नहीं दौड़ता। खंजीर डालकर भी उसको जस्टिफाई करने वाले लोग भी आज राजनीति में हैं, पर मैं उनमें से नहीं। जब मोदी जी ने प्रधानमंत्री पद की शपथ ली थी और वो जब हमारे संसद में उस सीढ़ी पर नतमस्तक हुए थे, तो हज़ारों लाखों युवक सिर्फ इस देश के नहीं दुनिया के ये सोच रहे थे कि एक अलग सरकार, एक अलग राजा, अलग प्रधानमंत्री हमें मिला है, एक ग्लोबल लीडर मिला है। आज भी यही सोच रहे होंगे। हमारी आइडियोलॉजीज़ को मैं सबसे ज़्यादा प्यार करती हूँ क्योंकि यही भारतीय जनता पार्टी के संस्कार है। मोदी जी का ये वाक्य, मैं खातो नहीं खावानू देतो नहीं, ये बहुत ही इम्पोर्टेंट वाक्य है। भ्रष्टाचार से राजनीति को मुक्त करने के लिए मोदी जी के कदमों को बहुत गौर से दुनिया देखती है,
और ये सबसे बड़ा मुद्दा है। हम राजनीति में और हमारे माध्यमों के इतने कंपटीशन में मुख्य मुद्दों से हमेशा परे चले जाते हैं। कोई एक व्यक्ति बहुत बड़ा स्टार, उसका बच्चा पकड़ा जाता है तो हम कहते हैं उसके पास ड्रग मिला। अरे पर ड्रग मिला ये फेलियर सिस्टम का है। आज हमारे बच्चे ड्रग एडिक्ट हो रहे हैं, ये फेलियर सिस्टम का है। कभी कोई अत्याचार महिला पे होता है तो उस महिला की जाति, अत्याचार करने वाले की जाति पर चर्चा होती है, पर अत्याचार होना ये फेलियर भी सिस्टम का है। कोई इन्फॉर्मेशन कोई बड़ा व्यक्ति अपने पास रखता है और बोलता है मैं किश्तों में दूंगा, तो ये भी जनता के अधिकारों के ऊपर एक उसका खंडन करने जैसी बात हुई। अगर कोई व्यक्ति एक जिम्मेदार पद पर है विराजमान, तो उसके पास अगर कोई ऐसी इन्फॉर्मेशन है जो समाज के प्रति बहुत आवश्यक है तो उस पर उसको एक्शन लेना चाहिए, ना कि उसको किश्तों में मीडिया को बताना चाहिए। ये सब चीज़ें देखकर मैं दुखी हो गई। आज मैं रोज न्यूज़ देखती हूँ, बाला साहब ठाकरे की शिवसेना नहीं रही, शरद पवार की राष्ट्रवादी नहीं रही। मैं सोचती हूँ कल लोगों को ये कहने पर मजबूर ना करना ये हमारा काम है कि पंडित दीनदयाल जी उपाध्याय और अटल जी की भाजपा नहीं रही, ये हमारा कर्तव्य है। मैं उस भाजपा की सदस्य थी, उस भाजपा की सदस्य हूँ और उस संस्कार में पली बढ़ी। मेरे साथ जो हुआ वो बहुत ही मुझे दुख देता है, वेदना देता है। जब भी मुझे कुछ करना है मैं डंके के चोट पर करती हूँ। लाखों लोग मेरे से जुड़े हुए हैं, हजारों लोग मुझ पर आज देख रहे हैं इसको। मैं सबसे यही कहूँ कि मेरे प्रवास में आपने मुझे साथ दिया, उसके लिए आभार। और आप हमेशा मुझे साथ तभी दे जब मैं सच्चाई और मैं गरिमा के साथ काम करूँ। जब मैंने पहला इंटरव्यू एक विधायक के तौर पर दिया था तब मैंने ये कहा था कि जब मुझे अपने आइडियोलॉजी से और मेरे खुद के संस्कारों से प्रताड़ना करनी पड़े तो राजनीति से भी एग्जिट लेने से मैं नहीं चूकूंगी। मैं बहुत थक गई हूँ 2019 से लेकर आज तक की चर्चाओं से। मैं आज थोड़ा ब्रेक लेना चाहती हूँ, 1-2 महीने मैं अपने आप में जाकर सोचना चाहती हूँ कि राजनीति कहाँ जा रही है, देश को कहाँ ले जा रही है, देश के युवाओं को क्या दे रही है। देश में सब लोग जो राजनीति की तरफ आज देख रहे हैं वो यही देख रहे हैं कि कौन सा पार्टी टूट रहा है, कौन कौन से पद पर विराजमान हो रहा है, कौन मंत्री बन चाहता है, कौन क्या बन रहा है। पर जनता को क्या हो रहा है, जनता के साथ क्या हो रहा है, इस बारे में सोचने की भी ज़रूरत है। उस बारे में अंतर्मुख होकर मैं सोचने वाली हूँ। और फिर इसे इसलिए बोल रही हूँ 2 महीने छुट्टी की, कृपा करके कोई माइक लेके मेरे सामने ना आए, कृपा करके कोई पूछे नहीं इसने आपके बारे में ये कहा, उसने आपके बारे में जो कोई मेरे बारे में कुछ कहे उसके बारे में टिप्पणी करना मेरा काम नहीं। और जो मुझे करना है वो मैं करूँगी और वो सिर्फ आइडियोलॉजी बेस्ड रहेगा। आज मुझे सच में एक ब्रेक की आवश्यकता है और मैं वो ब्रेक लेकर आज की राजनीति के बारे में बहुत मंथन करना चाहती हूँ। ताई तुम्ही इतक्या हताश का झाल्या? ताई तुम्ही रोखोक भूमिका मांडलेली आहे, मी कोणत्याही पक्षामध्ये जाणार नाही। मात्र ही भूमिका मांडताना तुम्ही असं देखील म्हटलेलं आहे की मी खंजीर बसणाऱ्यापैकी नाहीये, माझ्या ते रक्तामध्ये नाहीये। सध्याच्या राजकीय स्थितीमध्ये हा पाठीत खंजीर कोणी खुपसला नेमका काय सांगाल तुम्ही? रोग कुणाकडे? मला याच्यावर काहीच उत्तर द्यायचं नाही। कारण माझ्या पत्रकार परिषदेमध्ये मी त्या चॅनलवर मानहानीचा दावा करणार आहे, हे महत्त्वाचा मुद्दा आहे। मी कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही नेत्याशी माझ्या प्रवेशाबद्दल कधी चर्चा केली नाही, हे महत्त्वाचा मुद्दा आहे। त्यामुळे उगीच काहीतरी प्रश्न विचारून तुम्ही पण प्रश्न मला कळला, तुमचा काय प्रश्न दोन्हीच उत्तर। आयडियोलॉजी बद्दल आपण बोललात, आता सध्याची आपण राजकीय परिस्थिती बघितलं तर भाजपच्या विपरीत वृत्ती असलेला पक्ष आज सत्तेत बसलेला आहे भाजपच्या सोबत, तर म्हणून हा मुद्दा आला का आणि सुट्टी घेताय का? नाही, सुट्टी मी ह्याच्यासाठी घेत आहे कारण मला ह्या सगळ्या चर्चांमुळे माझ्या मनामध्ये खूप विषाद आहे, माझ्या मनामध्ये फार वेदना आहे, दुःख आहे आणि मला कंटाळा आलाय या शॅलो गोष्टींचा। मी हताश काही नाही आहे, मी एकदम भक्कम आहे। माझा कार्यकर्ता प्रतीक्षा करतो माझ्या प्रत्येक भाषणाची, माझ्या निर्णयाची। मी अजिबात हताश नाही। मी तुमच्यापासून ब्रेक घेते, माझ्या समाजसेवेपासून ब्रेक घेत नाही, माझ्या लोकांपासून गैरसमज करू नका, असल्या बातम्या लावू नका। मी ब्रेक ह्याच्यासाठी घेतली की मी या सगळ्या गोष्टींवर टिप्पणी करण्यापासून मला परावृत्त व्हायचं आणि म्हणून आता या जे तुम्ही मला प्रश्न विचारला याचं उत्तर मी देऊ शकत नाही। याचं उत्तर भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते प्रदेशाचे अध्यक्ष देतील। मी मध्य प्रदेशची प्रभारी आहे, मध्य प्रदेशच्या निवडणुकीबद्दल काय बोलायचं असेल तर मी उत्तर देईन। अरे एक एक विचारा ना रे, एक एक विचारा की
एक मिनिट. बोला ते. धनंजय मुंडे मला भेटायला आले होते. त्यांनी शपथ घेतल्यानंतर मला फोन केला. मी त्यांचं अभिनंदनही केलं. ते मला भेटायला आले. त्याला कदाचित 3-4 दिवस 4-5 दिवस झाले आहेत. त्या दिवशी ते मला आले. तुम्ही जर ते फोटो पाहिले तर तुम्ही बघा, माझा बुचोडा बांधलेला होता. मी माझ्या घरामध्ये छान लोळत बातम्या बघत होते. त्यांनी मला सांगितलं माझ्या घराच्या जवळ आहे आणि मी भेटायला येतोय. त्यावेळी मी माझ्या मंदिरातला दिवा पेटवला आणि त्यांना जे आपल्या संस्कृतीत असतं औक्षण केलं. ते मला भेटायला आले होते. ते 4 दिवसापूर्वी आले होते. त्यांनी आज का ट्विट केलं हे मला माहित नाही, याचं उत्तर ते देतील. पण ते आले होते आणि मी त्यांना शुभेच्छाही दिल्या. मला कोणी मंत्री झालं त्याच्याविषयी आनंद आहे, धनंजय झाला तर आनंदच आहे. मी त्यांना शुभेच्छाही दिल्या. पण ताई, या तुम्ही नवीन जो नवीन भेट घेतला आहे, समीकरणामुळे त्याच्यावर या नवीन जी स्पष्टीकरण आहे. समीकरणं झालेली आहेत त्यामुळे तुमचा जो मतदारसंघ आहे त्याच्यावरती आता प्रश्न निर्माण होतो, कारण की तुम्ही त्यांच्या विरोधात लढला आणि आता ते तिथे आमदार आहेत. मग आता भविष्यात पुढे काय या सगळ्या मतदारसंघाचं आणि तुमच्या वाटचालीचं? ज्यांनी हे निर्णय घेतले त्यांनी हे उत्तर देऊ शकतील. मी तर तुमच्यासोबत चर्चा स्पेसिफिक प्रश्न तुमच्यासोबत काही चर्चा झाली होती का? तुम्हाला विश्वासात घेण्यात आलं हे होतं. पहा, आता मी सांगते ह्याचं उत्तर मी देऊ शकत नाही. पक्षामध्ये एक हायरार्की आहे, पक्षामध्ये एक व्यवस्थित मांडणी आहे. ते लोक त्याचं उत्तर देऊ शकतील. मी त्याचं उत्तर देऊ शकणार नाही. मी तुमचे उत्तर देते फक्त. ताई, पुढचा ताई, प्रश्न ताई, ब्रेक ताई, घेताय असं स्पष्ट केलेलं आहे. विषय ताई तुम्ही ब्रेक घेते असं सांगितलंय, पण नेमका तर तुम्ही सांगता की ब्रेक समाजसेवा म्हणजे मी चालू सुट्टी राहील, घेणार राजकीय काम चालू आहे. राहील. हो ऑफकोर्स सामाजिक काम माझं चालू आहे, ज्या भूमिकेत माझं चालू आहे. आता मी हे सांगते की मी एक छान निवांत सुट्टी घेणार आहे. माझ्या मुलाला घेऊन मी कुठेतरी सुट्टीवर जाणार आहे. सोशल मीडियामध्ये मी आहेच आहे. काय तुम्हाला काय अपेक्षा आहे की जाऊ दे का? मी एक ब्रेक ह्याच्यासाठी घेते की मला या सगळ्या राजकारणात ब्रेक हवाय. तुम्ही माझा विचार करा ना. शपथविधी कोणाचा होतो? शिवसेनेचा आणि भाजपचा पंकजा मुंडेची चर्चा, राष्ट्रवादी आणि भाजपचा पंकजा मुंडेची चर्चा, कोणाचं नाव चालतं? पंकजा मुंडेची चर्चा. अरे पण ही चर्चा मी घडवून आणली का? मी कधी मीडियाला तुमच्यापैकी कोणाला आहे मी आयुष्यात कधी फोन केला? तुमच्यापैकी कोणाला मी बातम्या लावायला सांगितल्या? तुमच्या कधी एडिटरला मी कधी कोणाला फोन लावून सांगितलं हे लावा ते लावा? माझे अनेक लोकांची मैत्रीपूर्ण संबंध आहेत. अनेक लोकांचे माझे अगदी भावासारखे माझे नाते आहेत. पण मी त्यांनाही कधी राजकारणात सांगितलं नाही की ही बातमी लावा, असं करा. मग मी एखाद्या सभेत भाषण करते, त्याचा तुकडा होतो आणि तो लावून माझी गरिमा खराब होते. मला हे अजिबात अस्वस्थ करणार. माझा संबंध राजकारणाच्या पलीकडे जाऊन अनेकांशी आहे, अनेक उद्योजकांशी आहेत, अनेक सिने क्षेत्रात, एंटरटेनमेंटच्या क्षेत्रात संबंध. ते सर्वजण मला प्रश्न विचारतात आणि अशा प्रकारच्या शॅलो पत्रकारितेचा निषेध मला करावा वाटतो. त्याच्यात काही सगळे समावेश नाही आहेत, पण ज्यांनी हे केले त्यांच्याविषयी मी मानहानीचा दावा ठोकणार. हे आज तुमच्यासाठी लास्ट क्वेश्चन. तुम्हाला सांगण्यात आलं की तुम्ही फॉर्म भरलेला मागे घ्यावा. तुम्हाला तशा प्रकारची उमेदवारी विधान परिषद देण्यात आली होती. नेमका कुणाचा निर्णय होता आणि नेहमी घटनाक्रम काय होता ताई? मात्र तुम्हाला संधी मिळत असं का होतं? माझ्या म्हणणं मी जे बोलले ते परत एकदा मी रिपीट करतो की माझा स्वभाव तुमच्या लक्षात आला आहे की मला जेव्हा एखादा पक्षाने आदेश दिला तो मी स्वीकारला. त्याच्यावर मी प्रश्न नाही विचारला की का, ह्याचं उत्तरही माझ्याकडे आहे. धन्यवाद. दो तीन सवाल हिंदी में तीन सवाल। आपने कहा कि थोड़ा अच्छे सवाल पूछो। आपने कहा कि विधान परिषद में आपको नामांकन भरने के लिए कहा गया और 10 मिनट पहले आपसे कहा गया कि आप अपना नामांकन मत भरिए. कौन नेता था जिसने आपको ये कहा और फिर अचानक कैसे डिसीजन? कोई नेता ऐसा नहीं होता. हमारे यहाँ एक व्यवस्था होती है. ऐसे फोन करने के लिए एक अलग व्यवस्था होती है और निर्णय करने के लिए अलग व्यवस्था. उसके बारे में इतना डिटेल की आवश्यकता नहीं. मुद्दा क्या है कि मैंने कभी इस बारे में कोई भी टिप्पणी, टीका या कोई दुख और नाराजगी कभी व्यक्त नहीं की है. मैंने हमेशा वो किया है जो बताया गया. तो ये मेरे बारे में क्यों ऐसे सवाल? आपने कहा कि 9 साल पीएम के हो चुके हैं और सबने अच्छी तरीके से मनाया भी. आपने वहाँ पे सवाल भी उठाया कि अगर ड्रग्स पकड़ा जाए तो सिस्टम का फेलियर, महिला के साथ अत्याचार. क्या आपको लगता नहीं कि आपकी सरकार 9 साल से इन सब चीजों पे प्रॉपर ढंग से काम नहीं कर पाई? मैं ये कह रही हूँ कि हम मुद्दों की चर्चा न करते हुए हम उसके इर्द गिर्द विवादों की चर्चा करते हैं. हमको जो चीज़ें थ्रिल देती हैं हम उसकी चर्चा करते हैं. ये बहुत भयंकर विषय है. हम उस बात की नहीं चर्चा करते जो इस देश के और इस सिस्टम को हानि पहुंचा रहे. ये मेरा कहना है.
राजनीति से संन्यास ले रही हैं आप? 1 महीने 2 महीने संन्यास ब्रेक से जॉब ले बोला रही भी नहीं हैं? भैया, मैं 42 साल ब्रेक की जॉब हूँ। ले रही हैं? क्या राजनीति से ले रही हैं ब्रेक? मैं पार्टी छुट्टी से ले रही हूँ। ब्रेक छुट्टी का क्या मतलब है? ब्रेक ले रही हूँ। पार्टी ताई- मैडम, आप किस वक्त ले रही है जब महाराष्ट्र की चुनाव आने वाले हैं वहाँ पे। महाराष्ट्र की राजनीति मैं मध्य प्रदेश की सह प्रभारी और मैं मध्य प्रदेश में हमारे शिवराज जी इतना अच्छा काम कर रहे हैं, इतने लोकप्रिय, इतना सरल नेता है, तो वो इतने बड़े मेरा योगदान जो है मैंने अभी तक किया है, जिंदगी में करती रहूंगी। मैं बोल रही हूँ, मैं अभी ऐसे भी अभी बारिश का सीजन है, कुछ नहीं काम चल रहा है, मैं छुट्टी लेना चाहती हूँ। ताई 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 निवडणूक मला लढवण्यासाठी प्रश्न तर कळलं ताई पुढे पाहिजे. बघा. लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी पहिले सामने देखिएगा. पक्षाने जिम्मेदारी दिली लोकसभा निवडणूक लढवण्याची, तर तुम्ही लढवणार का? सामने देख के मी बोला. ब्रेकचा आकडा सांगितलाय ना, किती सांगितलं? 2 महिने. मग परत तेच ताई. विचारताल म्हणूनच सांगते. परत असं तुम्ही किमान 12वी पर्यंत शिकलेले असाल अशी माझी अपेक्षा आहे. बरोबर ते, बरोबर ते. मी वेळ काय दिला ब्रेकचा सगळे सांगा एकदा. 2 महिने. ताई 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 सवाल है कि आपने कहा कि लोकसभा से तोड़फोड़ की राजनीति अरे आम्हाला विचार करावे. ऐसे में आपको आप क्या अपनी ही पार्टी की तरफ इशारा कर रही है? क्योंकि अभी तक जो तोड़फोड़ हुई है वो आप ही की पार्टी की तरफ से कहीं ना कहीं होते दिखी, एनसीपी की हो या फिर इसके पहले उद्धव ठाकरे की पार्टी को तोड़ा गया, इस पर आपका निशाना क्या पार्टी के आप ही के नेताओं की तरफ है? मुझे नहीं, आपके सवाल ही आपने कहा कि जिस तरह की अरे थांबा ना. मला आता कोणत्याही 2 महिन्यानंतरच्या विषयावर टिप्पणी करायची नाही. ताई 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 ऐका ना. 2 ताई एक प्रश्न आहे. ताई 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 दादानी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली, तुम्ही म्हणताय अनेक. मी अजित पवारांचं अभिनंदन करते, उपमुख्यमंत्री पदाची परत त्यांची शपथ घेते. धनंजय मुंडे जी आज भाजप में आए हैं. धनंजय मुंडे जी आज स्वतः पीएम मोदी म्हणाले अगदी काही दिवसांपूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा भ्रष्टाचारी धनंजय मुंडे ने 70,000 कोटींचा भ्रष्टाचार त्यांनी केलेला होता. आजपर्यंत भाजपचेच नेते राष्ट्रवादीवरती नावं घेऊन टीका करत होते आणि आज ते दोघे सत्तेत बसलेले आहेत. म्हणजे स्वतः अचानक असा बदल कसा काय झाला? काही दिवसात राष्ट्रवादीवरती त्यावेळी एकंदरीत महायुती जमवण्याचं कामही मुंडे मी साहेब त्यांची नावं घेतले, त्यांनी तरी उत्तर दिलं पाहिजे, ज्यांनी निर्णय घेतलाय त्यांनी तरी उत्तर दिलं पाहिजे. मी प्रवक्ताही नाही, महाराष्ट्राच्या कुठेही विषयावर मी काही उत्तर देऊ शकत नाही. मी सचिव आहे राष्ट्रीय आणि मला मध्य प्रदेशचा सहप्रभारी. महाराष्ट्राचे सगळे नेते जेव्हा तुम्ही प्रश्न विचारता हे सांगतात ताई आमचे राष्ट्रीय नेते त्या मध्य प्रदेशच्या सहप्रभारी आहेत. तर मध्य प्रदेशची सहप्रभारी म्हणून काही प्रश्नाचे उत्तर मी देऊ शकेन. महाराष्ट्राच्या कुठल्याही विषयावर मी काही उत्तर देऊ शकणार नाही. थँक्यू.